नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. मालवण चौके येथील भगवती पेट्रोल पंपावर डिझेल व पेट्रोल घेऊन येणाऱ्या भगवती पेट्रोलियम पंपाच्या मालकीच्या टँकरचा शुक्रवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास अपघात झालाय. टँकर रस्त्याच्या बाजूला पलटी होत टँकरनं पेट घेतलाय. यावेळी चालकाच्या पायाला दुखापत झाली आहे. सुदैवानं जीवितहानी टळली आहे, मात्र डिझेल पेट्रोलनं भरलेल्या टँकरचं मोठं नुकसान झालंय. चौके येथील भगवती पेट्रोलियमचा टँकर MH07P1212 हा नेहमीप्रमाणे सांगलीहून चौके येथे पेट्रोल आणि डिझेल घेऊन येताना मालवण सावरवाड गणेश मंदिर येथे अपघात होत रस्त्याच्या बाजूला पलटी झालाय. यावेळी टँकरमध्ये 6000 लिटर पेट्रोल तर 6000 लिटर डिझेल असल्यानं शॉर्ट सर्किट झाल्यानं आगीचा भडका उडालाय व संपूर्ण टँकरनं पेट घेतलाय. यावेळी मोठा स्फोट झाल्याचं बोललं जात आहे. सुदैवानं चालकाच्या पायाला दुखापत होत स्फोट होण्याच्या आत चालक बाहेर आल्यानं बचावला गेलाय. मात्र टँकरचं मोठं नुकसान झालं असून टँकर जळून खाक झालाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.